नमस्कार. आमचे कलांगणमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. खाऊचा डबा सिरीजमधील आज मी तिसरा व्हिडिओ दाखवणार आहे आणि तो म्हणजे झटपट थालीपीठ. हे आपल्या किचनमध्ये असणाऱ्या वस्तूंमधून केव्हाही करता येतं आणि अगदी चटकन थोड्या वेळात करता येतं. चला तर याची रेसिपी पाहूया. या रेसिपीसाठी लागणारे हे साहित्य: पाऊण वाटी तांदळाचं पीठ घेतले, एक मोठा बटाटा सोलून किसून घेतला आहे, एक कांदा किसून घेतलेला आहे, लाल मसाला 2 चमचे आहे, हळद पावडर 1 चमचा, जिरे 1 चमचा, मीठ 1 चमचा आणि तेल. तर या भांड्यात मी हा किसलेला बटाटा चांगला स्वच्छ धुवून घेतला आहे, हा ओतला आहे. त्याच्यामध्ये कांदा टाकते, दोन चमचे मसाला, अर्धा चमचा मीठ, जिरं 1 चमचा, हळद अर्धा चमचा आणि हे आता मी चांगलं मळते. त्याच्यात भिजेल तेवढं तांदळाचं पीठ घालायचं. पाऊण वाटी घेतले, घालते मी बघा. पाऊण वाटी पीठ तांदळाचं घातलं आहे. आता ते चांगलं मळून घेते. हे मिश्रण आता थालीपीठ तयार करण्यासाठी झालेलं आहे. तवा छान तापलेला आहे. आता त्याच्यावर मी तेल पसरवून घेते. थालीपीठाचं मी घालत आहे. सगळ्या बाजून सारखं पसरून घ्यायचं. जास्तीत जास्त जेवढं पातळ येईल तेवढं चांगलं ते खरपूस होईल आणि कुरकुरीत असं होईल. आता या सभोवती पण तेल सोडता येईल, परंतु आपल्याला जास्त ऑइली करायचं नाही आहे. आता मी झाकण ठेवते आणि 5 मिनिटांनी बघते. 5 मिनटं झालेली आहेत. आता झाकण काढते. बघा छान वाफ येते. तेलाचा काविलता लावते वरून. फार काय तेल सोडायचं नाही आहे, पण जास्त ऑइली नको आहे आपल्याला. छान कलर आलेला आहे. लालसर तांबूसर असा कलर आलेला आहे. तर पाठूनही छान भाजून घ्यायचं. थालीपीठ छान भाजलेलं आहे या बाजूने. आता पाठच्या बाजून बघू आपण. इथून पण छान खरपूस भाजलेलं आहे. झटपट थालीपीठ हे झटपटच झालेलं आहे आणि छान खरपूस झालेलं आहे.